हाय फ्रेंड्स, तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे किचनमधला सगळ्यात मोस्ट यूजफुल प्रोडक्ट आणि तो आहे चॉपिंग बोर्ड. आणि हा चॉपिंग बोर्ड आहे नेस्ट एशियाचा. तर मी नुकताच नेस्ट एशियाचा हा चॉपिंग बोर्ड ट्राय केला आणि ऑनेस्टली मला याचा डिझाईन आणि स्मूथनेस दोन्ही खूप आवडला आहे. आणि या चॉपिंग बोर्डचं डायमेन्शन पण खूप व्यवस्थित आहे. तर व्हेजिटेबल्स चॉप करण्यासाठी परफेक्ट, वापरायला सोपा आणि किचनमध्येही खूप नीट आणि क्लीन दिसतो आणि क्लीन होतो पण खरंच लवकर. तर जर तुम्ही किचन इसेन्शियल्स अपग्रेड करणार असाल तर हा नक्की कन्सिडर करा. तर तुम्हाला याचा डिटेल रिव्ह्यू हवा असेल तर रिव्ह्यू हा कमेंट करा. थँक्यू.